नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवर मनापासून स्वागत। आज आपण मसाला ताक बनवणार आहोत, जे उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर ठरतं। त्यासाठी इथे मी घेतलेली आहे कोथिंबीरची पानं, पुदिन्याची पानं, आल्याचा तुकडा, बर्फाचे तुकडे, जिरे आणि काळी मिरी पावडर आणि ताक। तुमच्याकडे जर दही असेल तर जेवढं दही आहे त्याच्या दुप्पट पाणी घालून रवीने घुसळून मग त्याचं ताक बनवू शकता, किंवा घाईगडबडीत असाल तर दह्यामध्ये पाणी टाकून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मगही त्याचं ताक बनवू शकता। तर इथे मी 2 ग्लास ताक घेतलेलं आहे। ताकामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत। यानंतर यामध्ये आपल्याला जिरे आणि काळी मिरी पावडर टाकायची आहे। ही पावडर बनवताना जिरे आणि काळी मिरी तव्यावर खरपूस असे भाजून मग मिक्सरमध्ये त्याची पावडर बनवून घेतलेली आहे आणि तीच आता मी ताकामध्ये टाकते आहे। यानंतर आपल्याला घालायची आहे कोथिंबीर, पुदिन्याची पानं आणि आलं टाकून बनवलेली पेस्ट, जी आपण एका चाळणीच्या साहाय्याने गाळून तिचा फक्त रस टाकणार आहोत। तुम्हाला हवं असेल तर ही पेस्ट बनवताना तुम्ही हिरवी मिरचीचा वापरही करू शकता। एक हिरवी मिरची टाकून मग याची पेस्ट बनवून ताकामध्ये टाकू शकता। ही पेस्ट आपण गाळून टाकतो आहे, तिचा फक्त रस टाकतो आहे। याचं कारण की ताक प्यायला सोपं जातं। पुदिन्याची पानं आपल्या शरीराला थंडावा देण्याचं काम करतात, तर आल्यामुळे ताक पचायलाही सोपं जातं। यासाठी आपण ही पेस्ट बनवलेली होती। यामध्ये आपल्याला किंचितशी साखर घालायची आहे, चिमूटभर साखर घालायची आहे। साखर घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला जर साखर नको असेल तर तुम्ही साखर स्किपही करू शकता। यानंतर आपल्याला बर्फाचे तुकडे घालून ताक 2-3 मिनिट चमच्याने घुसळून घ्यायचं आहे, जेणेकरून बर्फ विरघळून जाईल। एका ग्लासमध्ये किंवा मटक्यामध्ये हे ताक आपण सर्व करून घेऊया। सजावटीसाठी टाकूया कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं। तर अशा पद्धतीनं आपलं मसाला ताक बनवून तयार झालेलं आहे। एकदम झटपट आणि सोप्या पद्धतीने आपण मसाला ताक बनवलेला आहे। तर कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंट्समधून नक्की कळवा। त्याचप्रमाणे तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा। पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत। तोपर्यंत